आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। मालवण समोरील समुद्रात गोवा व देवगड येथील एलईडी मासेमारी नौकांवरती सिंधुदुर्ग मत्स्य विभागानं धडक कारवाई केली असून नौका ताब्यात घेतल्या आहेत। मालवण समुद्रात संयुक्त गस्तीत एलईडी मासेमारी करणाऱ्या 2 नौका जप्त करण्यात आल्यामुळे अवैध एलईडी मासेमारी विरुद्ध विभागाची कठोर भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे। मागील आठवड्यात देखील गोवा आणि रत्नागिरी येथील नौकांवरती कारवाई करण्यात आली आहे। सध्याच्या हंगामात एलईडी मासेमारी विरुद्धची 10वी मोठी यशस्वी कारवाई आहे।